महाराष्ट्राच्या जडणघडणीचा विचार करायचा झाला तर त्यामध्ये संस्कार आहेत जिजाऊंचे, अहिल्याबाईंचे आणि सावित्रीबाई फुलेंचे। महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर कायमच महिलांचं स्थान आणि योगदान महत्त्वाचं आहे। 2024 विधानसभेतही महाराष्ट्रातली महिला वोट बँक ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे। एकीकडे लाडक्या बहिणींना दिवाळीच्या आधीच सरकारनं भाऊबीज दिली आहे, पण दुसरीकडे याच बहिणींच्या सुरक्षेचा प्रश्नही तेवढाच ऐरणीवर आहे। याचा पडसाद निवडणुकीमध्ये नेमका कसा दिसणार? महिलांची वोट बँक टार्गेट करत असताना उमेदवारी देताना महिलांना पुरेसं स्थान दिलं जात नाही, ही परिस्थिती महाराष्ट्रात नेमकी कधी बदलणार? महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांचं महिलांसाठीचं नेमकं धोरण काय, याबद्दल आपण आज महाराष्ट्रातल्या राजकीय रणरागिणींशी चर्चा करणार आहोत। आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रमधल्या भाजपच्या महिला प्रदेश अध्यक्षा चित्रा वाघ, ज्या सध्या आमदारही आहेत, त्यासोबतच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अयोध्या पोळ। आपण चर्चासत्राला सुरुवात करूया, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत सरिता कौशिक। आपल्या चौघींचेही स्वागत आहे। खरं तर या राज्यात सगळ्यात जास्त चर्चा जर कुठल्या गोष्टीची सध्या होत असेल तर ती आहे लाडकी बहीण या योजनेची। आणि ही योजनाच मुळात येणाऱ्या निवडणुकीसाठी गेम चेंजर ठरेल असं वाटतंय। चित्रताई, सगळ्या एबीपीच्या व्ह्यूअर्सना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। सुरुवात लाडक्या बहिणीपासून केली आहे। तर खरोखर आम्ही तळागाळामध्ये फिरणाऱ्या कार्यकर्त्या आहोत आणि ज्या महिलांच्या भावना आम्ही त्या ठिकाणी पाहिल्या त्या खूप बोलक्या आहेत। कदाचित मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरांमध्ये 1500 काही महत्त्व नसावं, परंतु गावखेड्यामध्ये त्याचा खूप मोठा एक आधार, त्याने काही संसार चालत नाही पण एक आधार आणि माझ्या हक्काचे पैसे, हा जो एक मॅसेज महिलांमध्ये आहे की ते महिलेच्या खात्यात आहेत जे पैसे जात आहेत। बाकीचे म्हणत आहेत अरे आम्ही आलो तर आम्ही इतके देऊ, आम्ही आलो तर आम्ही तितके देऊ। याचा अर्थ असा आहे की ही जी काही योजना आणलेली आहे ही योजना त्यांनाही चांगली वाटत असावी असं मला वाटतंय। पण गावखेड्यातल्या महिलांचे जे याच्याबद्दलचे अनुभव फार बोलके आहेत, मला अगदी आवडेल सांगायला। मी परवा साताऱ्याला गेले होते, रहिमतपूरला जाताना दहीवडीला पेरू घेत होते मी बाजारात, तेव्हा खूप बायका आल्या धावत धावत, चित्राताई आमच्या खात्यात पैसे आले, अशा पद्धतीने त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होता। परवा मी लोह्याला गेले होते, तिथे काही महिलांनी मला बॅग आणून दिल्या आणि मला खास एक बॅग देवेंद्रजींसाठी दिली की ही आमच्या देवाभाऊंना द्या। मी म्हटलं काय गं हे, म्हणले आम्ही 10-15 जणींनी एकत्र आलो आहे आणि जे पैसे मिळाले लाडक्या बहिणीचे त्याच्यातनं जरा थोडीशी उलाढाल केली आणि आता हा व्यवसाय चालू केला आहे। अरे वा रुपालीताई, आपल्याला असं वाटतं का की लोकसभेचा निकाल जो होता तो अत्यंत डिसअपॉइंटिंग होता महायुतीसाठी, तो कुठेतरी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे बदलेल, ह्या विधानसभेत चांगला निकाल येईल? राजकारणाच्या इतिहासामध्ये लाडकी बहीण योजना ही पहिली योजना आहे, थेट सरकारमधून बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, कोणीही मध्यस्थी नाही आणि जवळजवळ 2,40,00,000 महिला बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार ही पहिली योजना आहे। जो शब्द दिला तो महायुती सरकार दादांनी पाळला, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्री यांनी यशस्वीरित्या ही योजना पूर्ण केली। खऱ्या अर्थानं यावरती विरोधक जेव्हा तिकीटची झोड उठतात त्यावेळेस मला असं वाटतं की त्यांच्या खरं तर ह्या योजनेची यशस्वीता पाहून पायाखालची वाळू सरकली। त्यांना असं वाटतं की खरं तर महिलांमध्ये एक मातृत्व असतं, सृजनता असते, ती शब्द पाळणारी असते, प्रामाणिक असते, त्याच्यामुळे इतक्या महिला भगिनींना ही योजना पोचली, ती आर्थिक सबल झाली। वर्षाताई, ह्या योजनेमुळे जी लोकसभेनंतरचा जो आत्मविश्वास वाढला होता तो कुठंतरी कमी झाला का? गोंधळल्यासारखं झालंय का महाविकास आघाडीला ह्या योजनेला घेऊन? सर्वप्रथम मी महाराष्ट्रामधल्या सगळ्या जनतेला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते। ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाओ। आता मी यांची दोघींचे पण म्हणणं या ठिकाणी ऐकलेलं आहे आणि तुम्ही जे प्रश्न विचारला तर त्यांना विचारला की लोकसभेच्या इलेक्शननंतर ही आपण योजना आणली, खरं तर महिलांच्या परिश्रमाची किंमत लावू शकत नाही, ती किंमत खूप मोठी आहे। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे जे बोलत आहेत लोकसभेच्या निकालानंतर
खूप खऱ्या गोष्टी घडल्या, त्याच्यामध्ये ही योजना आली. पण मला एक गोष्ट सांगायला पाहिजे की कर्नाटक असेल किंवा तेलंगणा असेल, हे दोन राज्य आमची जेव्हा निवडणूक झाली होती, त्या निवडणूक झाल्यानंतर जाहीरनाम्यात आम्ही ती गोष्ट सांगितली होती, ज्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनेच्या नावाखाली आम्ही प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये 2000 रुपये जे आहे ते देण्याबद्दल बोललो होतो. ज्या सरकारी बसेस आहेत त्यामध्ये पूर्णपणे महिलांना फ्री फिरण्याची सुविधा त्या ठिकाणी देण्याबद्दल बोललो होतो. आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये दोन्ही निर्णय घेतले आणि त्याप्रमाणे महिलांना त्याचा फायदा झाला. आता दुर्दैवाने 2 महिने सरकारला शिल्लक असताना इलेक्शन आल्यानंतर तोंडावर ही योजना केली. ताईंनी त्यांची भूमिका मांडली आणि अर्थात ते त्यांचा धर्म आहे, विरोधक आहेत आणि त्यामुळे त्यांना जे माहिती आहे ते त्यांनी सांगितलं. पण मला फक्त ताईंना एवढंच सांगायचं आहे, वर्षातही मध्य प्रदेशमध्ये योजना चालू आहे. इनफॅक्ट मला असं कळलं आहे कर्नाटकमधली बंद झाली आहे. दुसरी गोष्ट असं आहे यामध्ये की एका काँग्रेसच्या नेत्याने अशाच पद्धतीने आरोप केला होता की मध्य प्रदेशची योजना बंद झाली आणि खोटं एक फेक नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला, त्याच्यावरती गुन्हाही दाखल झाला अशी बातमी मी काहीतरी 1-8 दिवसापूर्वी वाचलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या योजना केल्या गेल्या त्या योजनेचा लाभ खालपर्यंत जातोय किंवा नाही हे कार्यकर्ता म्हणून आमचंही पाहण्याचं काम आहे. जे आत्ता चित्राताई म्हणाल्यात तशी योजना जमिनीवर सर्वांकडे, सर्वांच्या घरी, महिलांकडे, गरजूंकडे पोहोचते असं तुला दिसतंय का? मी माझं उत्तर देण्याच्या अगोदर तुम्हा सगळ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. ताई, तुम्ही योग्य वेळेला माझ्याकडे आला त्यासाठी थँक्यू. लोकसभेच्या वेळेला 11 लोकसभेमध्ये आणि आत्ताही जेव्हा मी ग्राउंडला जाते, कारण बऱ्याचशा गोष्टी मी लोकांच्या पुढे, जनतेच्या पुढे आणत असते की किती खरं की खोटे, किती खोटं आहे. शेतकऱ्याची मुलगी आता याच्यामध्ये, ह्या तिघीही माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत, ह्यांना मेट्रोपॉलिटन सिटी ह्या फार खूप जवळून ह्यांनी अनुभवलेला आहे. रुपालीताईंनी शेतकरी म्हणजे खेड्यागावातल्या महिलांचं सांगितलं की त्यांच्यासाठी पिझ्झा बर्गर खाणाऱ्या महिलांना हे 1500 रुपये खूप जास्त म्हणजे वाटणार नाहीत वगैरे म्हणून. तर आता माझा, मी स्वतः खुद्द शेतकऱ्याची मुलगी, माझ्या बापाचं 1.5 एकर शेती, शेतकऱ्याची मुलगी, माझ्यासाठी अगदी रुपालीताई मी तुमच्यासाठी तुमच्याशी सहमत आहे की 1500 रुपये खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या आईने 10 रुपयाचा रिचार्ज 1.5 महिना घालवलेला आहे, ते मला माहिती आहे त्या 1500 रुपयाची किंमत काय तर. परंतु शेतकऱ्याची मुलगी म्हणून तुम्ही सोयाबीन जेव्हा देवेंद्र फडणवीसजी म्हणतात की 6000 रुपये भाव दिला पाहिजे होता, किंवा 2013-2014 म्हणतात, आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव कालचा भाव मी सांगते शेतकऱ्याची मुलगी असल्या कारणानं 3200 रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव आहे. एकीकडे म्हणायचं म्हणजे एकीकडे मी आता आमच्या गावातल्याच दाजीच्या खिशातलं म्हणजे भाऊजीच्या खिशातलं काढायचं आणि अक्काच्या खिशात घालायचं, हे कुठं काय म्हणजे हे लाडक्या बहिणींच्या ह्याच्यावरचं आहे का, फायद्याचं आहे का? मी तर म्हणते तुम्ही लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा तुम्ही धाडसी बहीण योजना तुम्ही द्यायला पाहिजे होतं, मी ह्या मताची आहे. तर मग मी जरी विरोधक असले असते आणि वर्षाताई जरी विरोधक असले असतं तर आम्ही त्याचं कौतुक केलं असतं, हे मी आता इथं खूप प्रामाणिकपणाने इथं सांगू इच्छिते. चित्रताईंच्या याच्यावरती बोलायचं की सगळ्या भारताला माहितीये की फेक नरेटिव्ह तयार करणारी पार्टी कोण आहे आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायची ही पद्धत कोणत्या पक्षाची आहे. महाराष्ट्रामध्ये कोणतीही घटना कुठेही घडली तर त्याचा संबंध हे सगळे विरोधक लाडकी बहिणीशी जोडतात. याच्यावरून लाडकी बहीण योजना किती यशस्वी झाली हे तुमच्या लक्षात येईल. सुरक्षेचा विषय काढला म्हणून मी खास वर्षातही आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला सांगू इच्छिते, हा आमचा महायुतीचा अहवाल नाहीये, हा NCRB चा अहवाल आहे. हा आपण माझा महाराष्ट्र, माझ्या विजनी महाराष्ट्राला दाखवावा. महाराष्ट्रातील महिलांवरील गुन्ह्याचे प्रमाण महाविकास आघाडी आणि महायुती युगांमध्ये कोणताही बदल नाही. त्यांच्या वेळेस दिवसाला 109 अत्याचाराचे गुन्हे घडत होते, आजही तेवढेच घडत आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणता बदल नाही. आणि सगळ्यात जास्त गुन्हेगारी वाढलेली, कौटुंबिक हिंसाचार, महिलांवरचे अत्याचार वाढले ते अनिल देशमुखांचे गृहमंत्री असताना, कारण त्यांनी गृहमंत्री म्हणून कमी काम केलं, त्यांचं काम कुठे होतं जास्त हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. चित्राव वाघांनी सुद्धा, ताईंनी आमच्या मैत्रीण आहेत त्या, त्यांनी सुद्धा इतका मोठा मुद्दा मांडला होता संजय राठोडजींचा. संजय राठोडजींना मंत्रिमंडळात ठेवायची गरज नव्हती, पण दुर्दैवाने संजय राठोडजी म्हणजे मंत्रिमंडळात तुमच्या आले, मंत्री आहेत. एवढा मोठा मुद्दा उचलला होता पूजा चव्हाणांचा, तो कुठे गायब झाला तो आम्हाला आजपर्यंत कळला नाही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला मांडायचा आहे की नितेश राणेंनी एक स्टेटमेंट केलं की पोलीस काय करणार, पोलीस जास्तीत जास्त व्हिडिओ काढतील आणि त्यांच्या बायकांना नेऊन दाखवतील. पोलिसांच्या बायकांचा काय संबंध? तुम्ही माझं काहीच बघू करू शकत नाही. मी तुम्हाला अशा ठिकाणी फेकेल की तुमच्या बायका मुलांचं तुम्ही तोंड बघू शकत नाही. काय बायकांचा संबंध? त्यामुळे ही परंपरा महाराष्ट्रात कधीच नव्हती.
महाराष्ट्र मी म्हणून सुरुवातीलाच नाव घेतलं की क्रांतिज्योती सावित्रीबाई आणि राजमाताचं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं कल्याणजी सून आल्यानंतर आमची आई अशी असती सुंदर रूपवती आम्ही झालो स्वरूपवान. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. दुर्दैवाने असं सांगितलं तर मी 10 उदाहरणं देईन. कुठल्या पक्षाच्या कारकिर्दीत किती गुन्हे घडले याच पद्धतीनं बघितलं. याच्यामध्ये कोपर खैरणे असेल, उरण असेल, नावाशेवा असेल, या तिन्ही घटना घडल्या. एकदाही विरोधकांनी ट्विट केलं किंवा त्याच्यासाठी आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून मागणी केली नाही त्याचं राजकारण करणं त्यांना अवघड होतं कारण की आरोपी सोयीचा नव्हता. पण बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र पेटवायचा, जातीवाद निर्माण करायचा, दंगली पेटवायच्या आणि हा शांत असलेला महाराष्ट्र अशांत करायचा म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात जे ड्रामे केले गेले खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये आरोपी मात्र सोयीचा होता. आणि म्हणून हे शब्दामध्ये अत्याचार झाला जो अत्याचार आहे. शाळेमध्ये असे अत्याचार होणं, शाळेचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद असणं, त्या ठिकाणचे संस्था चालक फरार होणं आणि त्या ठिकाणी पालकांनी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी प्रबोध सुरुवातीच्या कालावधीमध्ये यांनी सांगितलं आणि तुम्ही त्याला म्हणणं बदलापूरच्या घटनेतल्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून गुन्हेगार असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पण महिलांबद्दल अत्याचार काउंटरमध्ये आरोपी मारल्यानंतर यांना जास्त दुःख झालं. म्हणजे बलात्काराचं समर्थन करणारे ही लोक त्यातला विरोध आहे. माझा या स्टेटमेंटला विरोध आहे की बलात्कारांचं समर्थन करणाऱ्यांचे लोक काय बनण्याचं काय ताई ना सरिता अशा तऱ्हेने नाही हे चुकीचं वाक्य आहे. ज्या तऱ्हेने त्या बोलल्या आम्ही शक्ती कायदा बनवला वर्षभर त्या कायद्यासाठी आम्ही किती मिटिंग घेतल्या माहितीये संजय राठोड यांचा मुद्दा आपण तेव्हा लावून धरला होता. पण आता त्यावेळेला त्यांचा मंत्रीपद संजय राठोड नाही ताईने खूप लोकांचे मुद्दे मांडले होते आणि दुर्दैवाने आता ते सगळे मंत्रिमंडळात. मी सांगते ना आता यामध्ये आता तुम्ही गप बसलायत असं म्हणलं होतं. कसं आहे की बरं झालं आदित्यजींनी तो मुद्दा घेतला. मी समोर असते तर आणखी जास्त चांगलं झालं असतं. मला नीट ऐकता आहे ताई मी आहे. नाही काय हरकत नाही तुम्ही आदित्य ठाकरे नाही आहात फक्त एवढाच फरक आहे. त्यामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की आजही माझी लढाई चालू आहे आणि त्याही वेळेला लढाई चालू होती. त्याही वेळेला मला जे वाटलं माझ्या मनाला मी ती मुलगी माझी ओळखीची नव्हती ना मी तिला कधी भेटले ना माझ्या जातीची ना माझ्या रक्ताची. पण ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सतत कॅसेट्स ऑडिओ कॅसेट्स लावल्या जायच्या ती भाषा बंजारा भाषा अगदीच न कळण्यासारखी नाही आहे. मी ऐकत होते एका दिवशी मला असं वाटलं की हा तोच आवाज आहे कारण मी संजय राठोडच्या युट्यूबवरच्या सगळ्या क्लिप्स ऐकल्या होत्या वेगळ्या वेगळ्या त्यांच्या ओकेजनच्या आणि मला अगदी वाटलं की हा तोच माणूस आहे. मी ठरवलं आणि मी माझी लढाई केली. याच्यामध्ये मी काय काय भोगलं हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतरही लढाई चालू आहे आजही चालू आहे. आता तुम्हाला सांगते मागच्याच आठवड्यात डेट झाली आणि आता पुन्हा मला वाटतं 16 डिसेंबरला ती डेट आहे. माझ्याकडे आला त्यासाठी थँक्यू. लोकसभेच्या वेळेला 11 लोकसभेमध्ये आणि आत्ताही जेव्हा मी ग्राउंडला जाते कारण बऱ्याचशा गोष्टी मी लोकांच्या पुढे जनतेच्या पुढे आणत असते की किती खरं की खोटे किती खोटं आहे. शेतकऱ्याची मुलगी आता याच्यामध्ये ह्या तिघीही माझ्यापेक्षा वरिष्ठ आहेत. ह्यांना मेट्रोपॉलिटन सिटी ह्या फार खूप जवळून ह्यांनी अनुभवलेला आहे. रुपालीताईंनी शेतकरी म्हणजे खेड्यागावातल्या महिलांचं सांगितलं की त्यांच्यासाठी पिझ्झा बर्गर खाणाऱ्या महिलांना हे 1500 रुपये खूप जास्त म्हणजे वाटणार नाहीत वगैरे म्हणून. तर आता माझा मी स्वतः खुद्द शेतकऱ्याची मुलगी माझ्या बापाचं 1.5 एकर शेती शेतकऱ्याची मुलगी माझ्यासाठी अगदी रुपालीताई मी तुमच्यासाठी तुमच्याशी सहमत आहे की 1500 रुपये खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या आईने 10 रुपयाचा रिचार्ज 1.5 महिना घालवलेला आहे ते मला माहिती आहे त्या 1500 रुपयाची किंमत काय तर. परंतु शेतकऱ्याची मुलगी म्हणून तुम्ही सोयाबीन जेव्हा देवेंद्र फडणवीसजी म्हणतात की 6000 रुपये भाव दिला पाहिजे होता किंवा 2013-2014 म्हणतात आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव कालचा भाव मी सांगते शेतकऱ्याची मुलगी असल्या कारणानं 3200 रुपये शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव आहे. एकीकडे म्हणायचं म्हणजे एकीकडे मी आता आमच्या खेड्या गावातल्याच दाजीच्या खिशातलं म्हणजे भाऊजीच्या खिशातलं काढायचं आणि अक्काच्या खिशात घालायचं हे कुठं काय म्हणजे हे लाडक्या बहिणींच्या हे ह्याच्यावरचं आहे का फायद्याचं आहे का. आज आता दिवाळी आहे शेतातलं धान्य म्हणजे गहू ज्वारी सोयाबीन हे सगळं विकून जेव्हा शेतमालात म्हणजे विकून ते घरातलं जे सामान आणतात ज्याच्यातून लाडू चिवडा वगैरे सगळं बनवतात
तर त्यालाच भाव नाही आहे. आणि लाडक्या बहिणीचे पैसे तुम्ही कुठे आणून बसता? आणि आता चित्राताईंनी म्हणाल्या की 50% योजना, तर आता ग्राउंडला काम करणारी किंवा ग्राउंडची आहे म्हणून मी सांगू इच्छिते, खेड्यागावामध्ये माझं गाव आणि माझा तालुका 5 किलोमीटरचं अंतर आहे. लहान मूल एखाद्या स्त्रीचं बिमार पडल्याच्यानंतर तिला तालुक्याला जायला सुद्धा ती एकटी जाऊ शकत नाही, तिला तिच्यासोबत एखादा मुलगा, तिचा नवरा, भाऊ, बाप सोबत न्यावा लागतो. जो जी सरकारने दुसरी योजना काढली की 70 वर्षाच्या वरच्या युवक म्हणजे व्यक्तीला फुकटमध्ये म्हणून, तिच्यासोबत जाणाऱ्या माणसाला फुल तिकीट आणि त्या बाईला 50% तिकीट देऊन तुम्ही काय करता? ती एकटी तर मी तर म्हणते तुम्ही लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा तुम्ही धाडसी बहीण योजना तुम्ही द्यायला पाहिजे होता, मी ह्या मताची आहे. तर मग मी जरी विरोधक असले असते आणि वर्षाताई जरी विरोधक असले असतं तर आम्ही त्याचं कौतुक केलं असतं, हे मी आता इथं खूप प्रामाणिकपणाने इथं सांगू इच्छिते. चित्रताईंच्या याच्यावरती बोलायचं की सगळ्या भारताला माहिती आहे की फेक नरेटिव्ह तयार करणारी पार्टी कोण आहे आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायची ही पद्धत कोणत्या पक्षाची आहे. दुसरं त्यांनी एसटीच्या बाबतीमध्ये बोलले की आपण न लाजता नाव घेऊ शकता या मंचावर. बिलकुल मी बोलते ना, त्यांनी एसटीचा विषय काढला. बरं आहे की बिग बॉसच्या माध्यमातून गुणवत्ता सदावर्ते श्रद्धे यांनी सांगितलं की एसटीचा संप जो केला होता तो कशासाठी केला होता, सरकार पाडण्यासाठी हा संप झाला होता. मला एक गोष्ट सांगायची आहे की महिलेला 1500 रुपये आणि लाडक्या मित्राला 1500 एकर जमीन, हा विरोधाभास कशासाठी चाललाय? म्हणजे लाडक्या बहिणीला द्यायचं कमी आणि लाडक्या मित्राला एवढी मोठी योजना बनवली. अडाणीला दिले ना 1500 एकर मुंबईमधले, ते कसे काय दिले? म्हणजे लाडक्या मित्रावर जास्त प्रेम आहे बहिणीपेक्षा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की बहिणीच्या बाबतीत प्रेम हे निस्वार्थी असलं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. कारण शेवटी कुठल्याही आता भाऊबीज येईल, रक्षाबंधन असतं, ज्या दिवशी योजना सुरू केली त्याचं रक्षाबंधन होतं. ही भावाचं बहिणीबद्दल प्रेम हे निस्वार्थी असलं पाहिजे, देणार असलं पाहिजे, तिची सुरक्षा करणार असलं पाहिजे. हे म्हणायला खूप चांगलं वाटतं वर्षाताई, पण राजकारणात निवडणुकीत असं होत नाही. मी सांगते ना ताई, मला पुढे बोलू द्या. पण भावाचं प्रेम जे असतं ते सुरक्षा देणार. रक्षाबंधन म्हणजे काय? भाऊ बहिणी रक्षा करतो. आज महाराष्ट्र देशामध्ये 2रा नंबरला आहे महिला अत्याचारामध्ये, 1ल्या नंबरला आहे बाल अत्याचारामध्ये. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 64,000 महिला बेपत्ता आहेत, हे त्यांच्याच एक सांगतात. आम्ही नाही सांगत आहे, नागपूरमधून एका 9 महिन्यामध्ये 1300 महिला बेपत्ता आहेत. सगळ्यात जास्त महिला बेपत्ता आहेत त्या 16 पासून 18 पर्यंत सालामध्ये. त्यामुळे हे सगळे आता ताईने पेपर आणले आहेत, मी पेपर महिला आयोगाच्या अध्यक्षा आपल्या बरोबर. मला दाखवण्यात असं आहे की मी ताई मी सुद्धा महिला बाल विकास विभागामध्ये काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जर काही गोष्टी चुकीच्या असतील त्या मांडण्याचा आणि त्या सांगण्याचा बिलकुल आम्हाला अधिकार आहे. या मुली जातात कुठे, या मुलींचा? आणि हा प्रश्न इथे नाही, विधिमंडळात सुद्धा त्या ठिकाणी महिलांनी विचारला. सगळ्यात महत्वाचं आमचं म्हणणं आहे की महिला सुरक्षेबद्दल काय. सगळ्यात आज महिला शाळेमध्ये, मुली शाळेमध्ये सुरक्षित नाहीत, महिला रेल्वे ट्रेनमध्ये सुरक्षित नाहीत, बसमध्ये सुरक्षित नाहीत, बीचवर सुरक्षित नाहीत, रस्त्यामध्ये आपण बघितलं जे ज्या तऱ्हेने मुलीवरती हल्ला झाला, हे सगळे प्रश्न आहेत ना. आज महाराष्ट्राच्या महिलांना 2 वर्ष झालं शक्ती कायदा पडलाय, आपला ताकद लावा आणि शक्ती कायदा मंजूर करून. सगळे मुद्दे अत्यंत महत्वाचे आहे रुपाली ताई, आणि त्यांनी म्हटलेल्या गोष्टी ह्या महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळतात आहेत. वर्षाताई बोलतात आहेत, साहजिकच विरोधक म्हणून भूमिका मांडत असताना विरोधक विरोधकाची भूमिका मांडतो. त्यांच्या कालावधीमध्ये संजय गांधी निराधार योजना जेव्हा सुरू झाली, आत्ता आम्ही सत्तेत आहोत पण विरोधात असतानाही कुणीही त्याला विरोध केला नाही, कारण की ती योजना निराधार परित्यक्ता विधवा महिलांना अर्थसहाय्य करणारी होती आणि तिला ती गरज असते. आत्ताच्या योजना ही 2.5 लाख उत्पन्न असणाऱ्या महिलांसाठीच आहे, त्याच्यामुळे ह्या योजना यांच्या कोणासाठी नाही आहेत ते समजू शकतो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये कोणतीही घटना कुठेही घडली तर त्याचा संबंध हे सगळे विरोधक लाडकी बहिणीशी जोडतात. याच्यावरून लाडकी बहीण योजना किती यशस्वी झाली हे तुमच्या लक्षात येईल. सुरक्षेचा विषय काढला म्हणून मी खास वर्षाताई आपल्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला सांगू इच्छिते, हा आमचा महायुतीचा अहवाल नाहीये, हा NCRBचा अहवाल आहे. हा आपण माझं महाराष्ट्र माझं विजनी महाराष्ट्राला दाखवावा. महाराष्ट्रातील महिलांवरील गुन्ह्याचे प्रमाण महाविकास आघाडी आणि महायुती युगांमध्ये कोणताही बदल नाही. त्यांच्या वेळेस दिवसाला 109 अत्याचाराचे गुन्हे घडत होते, आजही तेवढेच घडत आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणता बदल नाही. आणि सगळ्यात जास्त गुन्हेगारी वाढलेली, कौटुंबिक हिंसाचार, महिलांवरचे अत्याचार वाढले ते अनिल देशमुखांचे गृहमंत्री असताना, कारण त्यांनी गृहमंत्री म्हणून कमी काम केलं. त्यांचं काम कुठे होतं जास्त हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. याची आकडेवारी जर सविस्तर सांगितली तर वर्षाताई, चंद्रपूरमध्ये एका 13 वर्षाच्या मुलीवरती ज्या नराधमाने बलात्कार केला आणि बाकीच्या पालकांनी सुद्धा चिंता व्यक्त केली की एका मुलीवर बलात्कार हा शिक्षक करतोय, इतर मुलींच्या बाबतही असंच केलं असेल, तर तो शिक्षक नराधाम हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता, तो अजूनही पदावरती आहे. मुरकुटे म्हणून अहिलानगरच्या एका माणसाला कारवाई केली, अटक केली,
त्यांनी 4 वर्ष झालं महिलांवरती लैंगिक अत्याचार केल्याचं प्रकरण, ते तुतारीचे पदाधिकारी आहेत, तुतारीचे प्रदेश सरचिटणीस जे महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवतात, अश्लील व्हिडिओ फॉरवर्ड करतात, त्याच्यावर सायबरचे 4 गुन्हे दाखल आहे, तरी तुतारीवाल्यांनी त्यांना प्रदेश सरचिटणीस सोशल मीडियाचं कशासाठी बनवलं ते मला समजलं नाही. आणि म्हणून मला हा प्रश्न पडतो, परवा चंद्रकांत दानवे एका स्टेजवरून बोलले, इतक्या अश्लील आणि अश्लाक्य भाषेमध्ये महिलांच्या बद्दलचं विधान केलं तर त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला. पण हे पदाधिकारी आहेत ज्यांना तुम्ही जावर घातला तर महाराष्ट्रातली सुरक्षितता चांगल्या पद्धतीने राहील, निम्मे गुन्हेगारी कमी होईल. जिथं जिथं बोललं जातं, राजश्री धोरादांबद्दल बोललं गेलं, आयोग म्हणून आम्ही कारवाई केली, गुन्हा नोंद केला, पक्ष याच्यामध्ये आम्ही पाहत नाही. पण अशा पद्धती पदाधिकारी जर नेमणुका होत असतील आणि त्या पदाधिकारी पक्षाचे असतील ज्यांच्यामुळे महिलांमध्ये असुरक्षितता निर्माण होत असेल, तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. राहिला सुरक्षितेचा प्रश्न, कोणत्याही सरकारला वाटत नाही आपल्या कालावधीमध्ये महिलांवरती अन्याय अत्याचार व्हावत, त्याच्यामुळे या सगळ्या घटनांमध्ये तत्परतेने कारवाई करत असताना महिलांना सुरक्षितता देण्याची भूमिका ही सरकारची आहे, सरकार त्याच्यासाठी बांधील आहे. पण त्या घटनेचं लाडकी बहिणीशी अर्थ जोडून राजकारण मात्र आम्ही कधी कधी, संजय गांधी निराधार योजनाही होती त्याचा जोडून संपर्क आम्ही असं कहाण्या केल्या नाही कुठल्या गोष्टीच्या. खरं तर खूप गंभीर मुद्दा आपण उचलला आहात. अशा पद्धतीच्या लोकांची पदावर त्यांना का ठेवण्यात येतं, त्यांना का पाठीशी घातल्या जातं, आणि आत्ता त्यांनी उदाहरणं जरी तुमच्या पक्षाची दिली असली, त्या आत्ताच घडलेल्या घटना आहेत, तरी हे असं असंख्य वेळेला बघायला मिळतं, सगळ्याच राजकीय पक्षात बघायला मिळतं की असा गुन्हा केल्यावर पक्षावर त्याचं खापर फुटू नये म्हणून अशा व्यक्तीला अनेक वेळेला पाठीशी घातल्या जातं, त्याला प्रोटेक्ट करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो, आणि मग जेव्हा तो अयशस्वी होतो तेव्हा अनेक दिवस गेल्यानंतर ती व्यक्ती पदावरून काढली जाते. पण आत्ता रुपालीताईंनी काही महत्त्वाचे उदाहरण दिलेत, त्याबद्दल आपण काय सांगाल वर्षाते? नाही, मी रुपालीताईंनी जे उदाहरण दिले बिलकुल मला, मी तुमच्या मताशी सहमत आहे की कुठल्याही महिलेशी असं व्हायला नाही पाहिजे. चित्रा वाघनी सुद्धा, ताईंनी आमच्या मैत्रीण आहेत त्या, त्यांनी सुद्धा इतका मोठा मुद्दा मांडला होता संजय राठोडजींचा. संजय राठोडजींना मंत्रिमंडळात ठेवायची गरज नव्हती, पण दुर्दैवाने संजय राठोडजी म्हणजे मंत्रिमंडळात तुमच्या आले, मंत्री आहेत. एवढा मोठा मुद्दा उचलला होता पूजा चव्हाणांचा, तो कुठे गायब झाला तो आम्हाला आजपर्यंत कळला नाही. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला मांडायचा आहे की नितेश राणेंनी एक स्टेटमेंट केलं की पुलिस काय करणार, पुलिस जास्तीत जास्त व्हिडिओ काढतील आणि त्यांच्या बायकांना नेऊन दाखवतील. पोलिसांच्या बायकांचा काय संबंध? तुम्ही माझं काहीच बघू करू शकत नाही. मी तुम्हाला अशा ठिकाणी फेकेल की तुमच्या बायका मुलांचं तुम्ही तोंड बघू शकत नाही. काय बायकांचा संबंध? त्यामुळे ही परंपरा महाराष्ट्रात कधीच नव्हती. महाराष्ट्र, मी म्हणून सुरुवातीलाच नाव घेतलं की क्रांतिज्योती सावित्रीबाई आणि राजमाताचं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, कल्याणजी सून आल्यानंतर आमची आई अशी असती सुंदर रूपवती, आम्ही झालो स्वरूपवान, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. दुर्दैवाने असं सांगितलं तर मी 10 उदाहरणं देईन की भाजपाचे असतील किंवा ताई तुमच्या पक्षाचे असतील, अशी 10 उदाहरणं मी तुमच्यासमोर सादर करते. हे व्हायलाच नाही पाहिजे. दुर्दैवाने आम्ही बघतोय की पोलिसांना ज्या तऱ्हेने, आता मी सुरक्षेचा विषय खरं तर काढला होता, मी तुमच्याशी बाहेर चर्चा करताना पण मी म्हटलं, आजकाल माजी नगरसेवकांबरोबर दो जे पदाधिकारी जे ह्या ग्रुपमधून त्या ग्रुपमध्ये गेलेत, त्यांच्या मागे 2-2 पोलीस वळवलेत. पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्था निर्माण करणं. आज आपला महाराष्ट्र हा महिला अत्याचारमध्ये 2 नंबरवर गेलाय, हे कोणाला शोभनीय वाटत नाही ना आम्हाला. ज्या महाराष्ट्राने धोरणं बनवली, ज्या महाराष्ट्रामध्ये समाज सुधारक झाले, महात्मे झाले, एक दुर्दैव आहे महाराष्ट्रामध्ये. पण अशा अत्याचारांच्या बाबतीत सुद्धा, अशा गुन्ह्यांच्या बाबतीत सुद्धा आपण सातत्यानं राजकारणच आणत असतो. कुठल्या पक्षाच्या कारकिर्दीत किती गुन्हे घडले याच पद्धतीनं बघितलं. याच्यामध्ये कोपर खैरणे असेल, उरण असेल, नावाशेवा असेल, या तिन्ही घटना घडल्या. एकदाही विरोधकांनी ट्विट केलं किंवा त्याच्यासाठी आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून मागणी केली नाही, त्याचं राजकारण करणं त्यांना अवघड होतं कारण की आरोपी सोयीचा नव्हता. पण बदलापूरच्या घटनेमध्ये महाराष्ट्र पेटवायचा, जातीवाद निर्माण करायचा, दंगली पेटवायच्या, आणि हा शांत असलेला महाराष्ट्र अशांत करायचा म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात जे ड्रामे केले गेले, खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये आरोपी मात्र सोयीचा होता. आणि म्हणून हे शब्दामध्ये अत्याचार झाला, जो अत्याचार आहे शाळेमध्ये, असे अत्याचार होणं, शाळेचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद असणं, त्या ठिकाणचे संस्था चालक फरार होणं, आणि त्या ठिकाणी पालकांनी रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी प्रबोध सुरुवातीच्या कालावधीमध्ये यांनी सांगितलं, आणि तुम्ही त्याला म्हणणं बदलापूरच्या घटनेतल्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे म्हणून गुन्हेगार असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. पण महिलांबद्दल अत्याचार करणाऱ्यांमध्ये आरोपी मारल्यानंतर यांना जास्त दुःख झालं, म्हणजे बलात्काराचं समर्थन करणारी ही लोकं
स्टेटमेंटला विरोध आहे की बलात्कारांचं समर्थन करणाऱ्यांचं काय बनण्याचं काय ताईंना सरिता अशा तऱ्हेने नाही हे चुकीचं वाक्य आहे ज्या तऱ्हेने त्या बोलल्या आम्ही शक्ती कायदा बनवला वर्षभर त्या कायद्यासाठी आम्ही किती मिटिंगा घेतल्या माहितीये तुम्हाला पोलीस यंत्रणाची अंमलबजावणी त्यांची भूमिका स्पष्टपणे केली पाहिजे कुठल्याही घटना उरण असेल नाशिक असेल पुणे असेल मुंबई असेल जिथे नामत्या घेतात कोणी असं करत असेल तो कोणाला वाचलं नाही पाहिजे ही भूमिका वर्षा गायकवाड आणि माझी आहे बघा शेवटी महिला आणि मुली यांना सुरक्षित महाराष्ट्र देणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे त्यांना आपण समर्थन कसं करू शकतो आणि तुम्ही असे शब्द बोलू शकता याच्यामध्ये आरोपी 22 वर्ष ज्यावेळेस यामध्ये आरोपीचा दुर्द त्याचा जो अहवाल आहे तो आपल्या समोर पण या सगळ्यांमध्ये आरोपीच्या ज्यामध्ये याच्यात इन्काउंटर झाला त्यावेळेस त्या आरोपी का मारला गेला म्हणून थैथाट करणारे विरोधक सुरुवातीला आरोपीला फाशीची शिक्षा दिली पाहिजे चौकात दिली पाहिजे रेल्वे स्टेशनवर दिली पाहिजे इथं दिली पाहिजे तिथं दिली पाहिजे म्हणणारे लोक ज्या नराधमाला त्याच्यामध्ये त्याला मारलं जातं किंवा ज्या पद्धतीने त्याची हत्या होते काही जे असेल ते आपल्या समोर येईल नंतर पोलिसांच्या कारवाईमध्ये एक महिना दीड महिना तुमचा पदाधिकारी जो आहे जो बीजेपीचा आहे जो आरएसएससी रिलेटेड आहे जो संस्थेचा अध्यक्ष आहे सेक्रेटरी आहे फरार असतो तुम्ही त्याला पकडू शकत नाही सीसीटीव्ही कॅमेरे बंद घटनेच्या ठिकाणी तुम्हाला भेटत नाहीत काही गोष्टी कायद्याने बोला ना चित्रताई मला एवढंच म्हणायचंय की कुणाच्याही काळामध्ये महिला मुलींवर अत्याचार झालेले वाईटच आहेत आता जसं वर्षाताईंनी सांगितलं काय काय झालं तसं आमच्याकडे पण यादी आहे आपल्याला काही तुलना नाही करायची जे नुकसान झालंय ते राज्यातल्या लेकीचं झालंय आणि त्याच्यामुळे आता हिंगणघाटची घटना घडली एक तुम्हाला अगदी ताजं उदाहरण आहे कारण त्या परिवाराच्या आजही मी संपर्कात आहे हिंगणघाटची जी घटना झाली त्यावेळेला जे सरकार होतं तुम्हाला माहिती आहे अख्खा महाराष्ट्र रस्त्यावरती आला म्हणजे दहन करू देत नव्हते मुलीचं त्यावेळेला कलेक्टरांनी मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून लिहून दिल्या होत्या की आम्ही हे करू ते करू ज्या त्यांच्या मागण्या असतील आणि त्याच्यानंतर 10 संस्कार झाला त्यानंतर यांचं सरकार होतं 2 वर्ष 2 वर्ष सरकार होतं कुणी नाही बोललं कुणीच बोललं नाही त्याची फुलफिलमेंट आमचं सरकार आल्यानंतर देवेंद्रजींनी केलं त्यांच्या परिवाराला बोलवलं आणि जे काही यांनी जे दिलेलं महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंनी जे लिहून दिलं होतं ते फुलफिलमेंट देवेंद्रजींनी केलं त्याच्याशिवाय जितक्या घटना झाल्या आम्ही तर कार्यकर्ते होतो आम्ही मागणी केली की तुम्ही एक विशेष अधिवेशन लावा या ज्या घटना होत आहेत महिला अत्याचाराच्या एक विशेष अधिवेशन मागा लावा अशी आम्ही एक मागणी केली त्याच्यावरती आमच्यावरच गुन्हे दाखल झाले हे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झालंय खूप घटना सांगता येतील खूप घटना सांगता येतील सरिता मला कम्प्लीट करू दे दुसरी गोष्ट जो मिसिंगचं सांगितलं की इतक्या महिला गायब झाल्या जे आता वर्षाताईंनी सांगितलं तुम्ही प्रोसिडिंग बुकमध्ये बघा ताई पण असतील त्यावेळेला विधानसभेमध्ये आमदार होत्या आणि मंत्री होत्या तत्कालीन गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी त्या ठिकाणी आकडा सांगितला 25,000 महिला गायब झाल्या कुठे गेल्या माहीत नाही रेकॉर्डवरती आहे चेक करू शकता दुसरी गोष्ट हे आकडे जे वाढते रुपाली माझ्यापेक्षा जास्त चांगलं सांगू शकेल ती आयोगामध्ये आता चांगल्या पद्धतीने काम करती आहे पण मला सांगायचं आहे की एखादी मुलगी मी माझा अनुभव सांगते 16-17 वर्षाची मुलगी कुठेतरी प्रेम करते निघून जाते पोलीस धरून आणतात आणि आल्यानंतर आई वडील म्हणतात नको आता प्लीज बोलवू नका आम्हाला पोलीस स्टेशनला एक्झिक्यूट होत नाही केस मुलगी घरी आली आहे पण आकडा बरोबर ना रुपाली ताई आणि तो आकडा तिकडे राहतो असं यांच्या वेळेलाही झालं असेल माझं काय म्हणणं आहे की कुठेही झालं नुकसान आपल्या पोरींचं आहे त्याच्यामुळे आपण सजग असलं पाहिजे आणि ज्या पोटतिडकीने महिला काम करतात इथे बसलेल्या सगळ्याच जणी करतात बाहेर पण अशा खूप आहेत की ज्या काम करतात त्यांनाही तितका सपोर्ट मिळणं गरजेचं आहे मला आजही हे सांगायचं आणि जबाबदारीने मी सांगते की जे कायदे आता अस्तित्वात आहे त्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जर आपण आग्रही भूमिका घेतली तर त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट होईल
शक्ती कायदा जो आता ताई सांगतायत नक्की तो झाला पाहिजे, आमच्या सरकारची पण ती भूमिका आहे, परंतु काही त्रुटी होत्या म्हणून आपल्याला परत पाठवला गेला, तो आता मसुदा नीट करून पुन्हा एकदा राष्ट्रपतींकडे पाठवलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये हे नक्की होईल. अजून एक मुद्दा माझा राहिला, जो मुद्दा वर्षाताईंनी घेतला की ती जी बदलापूरला घटना झाली, घटना दुर्दैवीच आहे, दोन लहान मुलींसोबत जे झालं ते अतिशय वाईट आहे, त्या नराधमाचं काय व्हायचं ते झालं, आता त्या मुद्द्यावरनं वादही झाले, मला त्यात नाही पडायचं, पण मला एक इथे नक्की सांगायचं आहे की जे सारखं सांगितलं जातं की तो भाजपाचा पदाधिकारी, तो आरएसएसचा पदाधिकारी, तिथे फक्त भाजपा आणि आरएसएस नाही आहे. आजही तुम्हाला जबाबदारीने मी सांगते, त्याच्यामध्ये शिवसेनेची लोक आहेत, दोन्ही शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची, आता हे वेगळे वेगळे झालेत, पण आधीची जी तिकडची लोक आहेत आजही उबाठाची लोक त्याच्यावरती आहेत, शिवसेनेची शिंदेची गट माणसं तिथे आहेत, काँग्रेसची लोक सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. ही काही राजकीय नाही आहे, सगळ्यांची मिळून असणारी ती संस्था, त्या संस्थेत जे झालं ते वाईट आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु ती फक्त भाजपची शाळा, ती फक्त आरएसएसवाल्यांची शाळा, हे जे बोललं जातं हे चुकीचं आहे. अतिशय जबाबदारीने सांगते, वर्षातही तुम्ही जाऊन बघू शकता त्यांची ट्रस्ट. आता तर काय आरटीआय मध्ये दोन मिनिटात कळेल कोण कुठलं. नक्की अयोध्या मी तुझ्याकडे येते, पण मला मला एक एक एकच विषय, आता जे सांगितलं की त्याचं एन्काउंटर झालं, त्याला मारलं, त्याने पोलिसांना मारलं, जे होतं ते आपल्याला समोर आलेली गोष्ट आहे. मला या एका गोष्टीचं वाईट वाटतं की इथे बसलेले म्हणजे जे विरोधक आहेत किंवा जे सत्तेतली लोक आहेत, संविधानावरती सगळं चालतंय, असं आहे का ग कुणाकडे अधिकार, इथे आणा आमच्या समोर त्याला गोळ्या घालतो, आत्ता आमच्या समोर आणा चौकामध्ये त्याच्या भर चौकात गोळ्या घालतो, अशी का तुम्ही स्टेटमेंट करता. म्हणजे तिथं सुप्रिया एक मिनिट ऐका, कारण तुमच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या मारल्या, ताई एक मिनिट ऐका, तुमच्या आमदारांना कंट्रोल करा, तुमच्या आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळ्या मारल्या ताई, तुम्ही बोल, आता त्यांची बायको उभी आहे. मी बोलले का तुम्ही बोलताना, त्यामुळे मला सांगायचंय आत्ता आमच्या समोर आणा आणि गोळ्या घाला, अहो शक्य नाही ते. तुम्ही लोकांच्या भावनांशी नका ना खेळू, जे आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून करता येईल ते आपण करणारच होतो. चित्रातही आपल्या भावना कळल्या, आपला मुद्दाही कळला. एक आरोप आपल्यावर आत्ता आपण मिस केलात, एक आरोप आपल्याला आपल्यावर वर्षाताईंना पण केला, आणि अगदी ह्या सेशनच्या आधी आदित्य ठाकरे इथे होते, त्यांच्यासुद्धा बोलण्यातून तो मुद्दा आला, तो म्हणजे संजय राठोड यांचा. आणि संजय राठोड यांचा मुद्दा आपण तेव्हा लावून धरला होता, पण आता त्यावेळेला त्यांचा मंत्रीपद संजय राठोडने काही नाही, खूप लोकांचे मुद्दे मांडले होते आणि दुर्दैवाने आता ते सगळे मंत्रिमंडळात. नाही मी सांगते ना, मी सांगते ना, आता यामध्ये आता तुम्ही गप बसलायत असं म्हणणं होतं. कसं आहे की बरं झालं आदित्यजींनी तो मुद्दा घेतला, मी समोर असते तर आणखीन जास्त चांगलं झालं असतं, मला नीट ऐकता. मी आहे ताई, मी आहे. नाही काय हरकत नाही, तुम्ही आदित्य ठाकरे नाही आहात, फक्त एवढाच फरक आहे. त्यामध्ये मला एवढंच म्हणायचं आहे की आजही माझी लढाई चालू आहे, आणि त्याही वेळेला लढाई चालू होती, त्याही वेळेला मला जे वाटलं माझ्या मनाला, मी ती मुलगी माझी ओळखीची नव्हती, ना मी तिला कधी भेटले, ना माझ्या जातीची ना माझ्या रक्ताची, पण ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सतत कॅसेट्स, ऑडिओ कॅसेट्स लावल्या जायच्या, ती भाषा बंजारा भाषा अगदीच न करण्यासारखी नाही आहे. मी ऐकत होते, एका दिवशी मला असं वाटलं की हा तोच आवाज आहे, कारण मी संजय राठोडच्या युट्यूबवरच्या सगळ्या क्लिप्स ऐकल्या होत्या, वेगळ्या वेगळ्या त्यांच्या ओकेजनच्या, आणि मला अगदी वाटलं की हा तोच माणूस आहे. मी ठरवलं आणि मी माझी लढाई केली, याच्यामध्ये मी काय काय भोगलं हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतरही लढाई चालू आहे, आजही चालू आहे. आता तुम्हाला सांगते, मागच्याच आठवड्यात डेट झाली आणि आता पुन्हा मला वाटतं 16 डिसेंबरला ती डेट आहे. पण काही लोकांनी हेही सांगितलं की चित्रा वाघने विड्रॉ केली केस काढ. अरे का काढीन मी, ज्या वेळेला त्याचा शपथविधी होता त्याही दिवशी मी बोलले होते की हे फार दुर्दैवी आहे. आणि मग जेव्हा एकनाथराव शिंदेंना हे विचारण्यात आलं की तुम्ही यांना का मंत्री केलं, तेव्हा एकनाथराव शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी दिलेली स्टेटमेंट अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी हे सांगितलं की संजय राठोडला क्लीन चीट ही उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सरकारमध्ये असताना दिली होती. आता माझा प्रश्न सगळ्या पत्रकारांना नेहमी हाच असतो, तुम्ही मला 100 प्रश्न विचारतात, मी सगळ्याची उत्तरं द्यायला मी देणार उत्तरं सगळ्याची, पण एकदा तर कोणी उद्धव ठाकरेंना जाऊन विचारा. एक मिनिट लेट मी कम्प्लीट. तुम्ही एकदा तर त्यांना विचारा की बाबा तुम्ही कुठल्या निकषावरती संजय राठोडला क्लीन चीट दिली. जर तुम्ही क्लीन चीट दिली नसती तर कदाचित आज संजय राठोड मंत्री नसते.
पण आज त्यांनी मुख्यमंत्र्यांनी हे सांगितल्यामुळे की यांना आधीच्या मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिली तर माझा हाच प्रश्न आहे. आणि बाकी माझी लढाई चालू आहे. आजही तुम्ही जर जाल तर हायकोर्टला चित्रा किशोर वाघ वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र ही केस आहे. मी ती लढती आहे, मी ती लढणार आहे. जो काही निर्णय असेल तो समोर येईलच. परंतु ही जी लढाई होती सरिता, ज्या वेळेला मी ही चालू केली त्यावेळेला मी एकटी होती. आता मला उपदेश द्यायला खूप आहे, अरे असं का नाही केलं, मग हे असं करायला, अरे मग तुमचे कोणी हात बांधले होते? कुणाचे हात बांधले नव्हते, कुणाचं तोंड बांधलं नव्हतं. त्यावेळेला तुम्ही माझ्यासोबत यायला हवं होतं, पण त्यावेळेला चित्रा वाघ एकटी होती. आणि मी लढती आहे, मी लढणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही केस काढलेली नाही, काढणार नाही, आणि माझी लढाई चालू राहणार आहे. हे मला पुन्हा एकदा एबीपीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या विभागांना सांगायचं. चित्राताई, मी मागच्या 2 महिन्यापासून त्याच्यावरती बोलतीये, लिहिते, सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते, त्याच्या बातम्याही झाल्यात. मी तुम्हाला टॅगही केलेला आहे. त्याच्यानंतर तुमचा एक व्हिडिओ रिलीज झालेला आहे की कुठल्या तरी एका महिलेनी त्याच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. तर आज मी एबीपीच्या चॅनलवरती तुम्हाला माझा चेहरा दाखवू इच्छिते की ती कुठली तरी महिला, म्हणजेच अयोध्या पोळ, की जिने संजय राठोडांचं हे प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढलेलं आहे. मी डॉक्टरांशी सुद्धा जाऊन भेटते आहे, परंतु डॉक्टर सुद्धा समोर यायला की त्या FIR मध्ये जे काही छेडछाड झालेली आहे त्याच्याबद्दल बोलायला ते म्हणतात की आम्ही तुम्हाला वर्बली बोलू इच्छितो. चित्रताई, लेट मी कम्प्लीट प्लीज. हां, आणि तर त्याच्याही बद्दल, त्याच्यानंतर जेव्हा तिला मी खूप म्हणजे विचारपूर्वक आणि खूप गांभीर्याने मी हे सांगते आहे की तिच्या डोक्यामध्ये वार करून नंतर तिला खाली फेकून दिलं, आणि तो अरुण नावाचा जो मुलगा होता, तर त्या अरुण नावाच्या मुलांनी आणि त्या हंडा नावाच्या मुलांनी तिला हॉस्पिटलला घेऊन गेले, आणि तेही स्थानिक नगरसेवकाच्या मदतीनं. नगरसेवक कोण हेही मी आपल्या सगळ्यांच्या समोर, तुम्ही माझ्या जर सोबत असाल, आत्ताही आपण ऑफ रेकॉर्ड मी म्हटलं होतं की ताई आपण त्याच्यावरती बोलूयात म्हणून, आणि आत्ताही मी तुम्हाला सगळ्या ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्ड मी विचारते की मी ते प्रकरण उघडलेलं आहे, तुम्ही माझ्या मला साथ देणार का, हा माझा प्रश्न आहे ताई. आणि दुसरी गोष्ट की ते जे अरुण आणि हंडा नावाचे जे मुलं होती, जे स्थानिक नगरसेवकाच्या मदतीने तिला तिथे घेऊन गेले होते, तर त्या FIR मध्ये कोणी छेडछाड केली? नगरसेवक तुम्हाला माहिती आहे का चित्रा? मी तेही, चित्राताई आपण जर मला सपोर्ट कराल तर मी तेही नगरसेवकाला तुमच्या समोर घेऊन येते. चित्राताई नक्की सपोर्ट करतील. चित्राताई, कारण मला माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही टीव्ही लावला की पहिलं चित्राताई दिसायचं. चित्राताई, चित्राताई 2 वर्षापासून तुम्ही दिसायला तशा दिसत नाहीत. चित्राताई, माझी अपेक्षा आहे की तुम्ही अजून पुन्हा यावं. बिलकुल, अयोध्या जे लढते ना, तर अयोध्याच्या बरोबर तुम्ही पण उभं राहावं, त्याच्यामध्ये वर्षा गायकवाड पण राहील. थँक्यू रुपाली ताई पण उभी राहील. असं थँक्यू. आणि ताई, मगाशीचा जो एक मुद्दा होता, यांनी महिला याचा जो घेतला होता की महिला सुरक्षा, त्याचा तर दिशा कायद्यामध्ये आता रुपाली ताई पण म्हणाले की ते कायदा बनवत असताना मी होते म्हणून, आणि ताई पण होत्या, तर त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही एखाद्या मुलीला, महिलेला जर तुम्ही अश्लील शब्द बोललात, लिहिलात, तर तुम्हाला त्याच्यावरती तर तो कायदा तर लागू झालेलाच नाही. तर मी पुन्हा आता मी खूप गांभीर्याने सांगते की आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मी स्वतः त्याच्यावरती की साहेब तुम्ही हा कायदा लागू करा म्हणून मी त्याच्यासाठी लढेल. आणि आत्ता हो, मी लढेल त्याच्यासाठी. आणि आत्तासुद्धा, आणि याच्यामध्ये मला वर्षाताई मला सपोर्ट करतील ही मला गॅरंटी आहे. आता मी तुम्हाला, मी मागच्या 1-15 दिवसाखाली व्हिडिओ रिलीज केला होता ज्याच्यामध्ये मी, ताई सॉरी, मी तुम्हाला तुमचा वेळ घेते. आपल्या भावना कळल्या, अयोध्याची आपल्या भावना कळल्या. एक एक आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे आणि ही चर्चा बरीच पुढे चालू शकते. बरेच प्रश्न सुद्धा आहेत. एक मुद्दा आपल्याला, एक प्रश्न हो किंवा नाही मध्ये आपलं उत्तर घेते आणि आपण थांबूयात. आता ज्या याद्या जाहीर झालेल्या आहे विधानसभेसाठी, त्या याद्यांमध्ये आपापल्या पक्षात, चित्राताई मला हो किंवा नाही मध्ये, आपण हॅपी आहात का महिलांना जे रिप्रेझेंटेशन मिळालं आहे त्याबद्दल? हो की नाही सांगायचंय? हो, मला वाटतं की मी खरोखर, म्हणजे चांगल्या महिलांना, ज्यांच्यामध्ये इलेक्टिव्ह कॅलिबर आहे अशा महिलांना पक्षाने संधी दिली आहे. अजून आकडा नीट आलेला नाही आहे, परंतु मी एवढं तुम्हाला नक्की सांगू शकेन की सगळ्या पक्षांपेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीने महिलांना संधी दिलेली आहे. हाच दावा आत्ता जयंत पाटलांनी केला. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने महिलांना संधी दिलेली आहे. आणि मागील काळातला इतिहास जर बघितला तर आज वर्षा गायकवाड अध्यक्ष आहे, आणि आम्ही मागच्या मंत्रिमंडळामध्ये 2 महिला होतो आणि दोन्ही कॅबिनेट मंत्री होतो. तर काँग्रेस नेता आणि महाविकास आघाडीने महिलांना नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये संधी दिलेली आहे. मंत्रिमंडळ असेल, अध्यक्ष असेल, सगळ्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की महिला पण यादीनं खुश आहे. आमचं बिलकुल, आम्हाला महिलांना जेवढ्या जास्त महिला येतील ते चांगले. माझं म्हणणं आहे की केंद्र सरकारमध्ये मेजॉरिटी असताना ते विधेयक का पास झालं नाही?
ते विधेयक पेन पास करायला पाहिजे होतं ना, तसं स्थानिक स्वराज्य संस्थांना राजीव गांधीजींनी निर्णय घेतला की 33% महिलांना आरक्षण मिळालं पाहिजे. मग पुन्हा अहो पण नारी वंदन शक्तिवंदन कधी होणार, होणार ते इम्प्लिमेंट कधी होणार, नक्की होणार, सुरुवात तर झाली. पुन्हा 15 लाख पुन्हा 15 लाख आले, इतक्या वर्षामध्ये काही केलं नाही देशामध्ये, एनडीए करतात पुन्हा हे, आणि जर एनडीए करते 10 वर्ष सरकार आहे तर हे अप्रिशिएट करायला पाहिजे. सरकारमध्ये का नाही केलं, येणाऱ्या दिवसांमध्ये तुमच्याकडे मेजॉरिटी होती, तुमच्याकडे 70 वर्ष होतं सरकारने काय केलं, 33% आरक्षण आणलं तर 50% तुम्ही बघा, आज तुमचे सहकारी त्यावेळी लोक राज्यसभेमध्ये विधेयक मंजूर केले, तुम्ही काय सांगता शक्तिवंदन अभिनंदन विधेयकाच्या अंतर्गत लोकसंख्या 2029 साठी थांबूया. 50% दुर्दैव आहे, राज्यसभेमध्ये जे विधेयक मंजूर झालेले मेजॉरिटीमध्ये लोकसभेमध्ये केलं पाहिजे होतं. दुर्दैवाने आम्ही महिलांना स्थानिक स्वराज्य संस्था रूपाली ताई, नाना पटोले म्हणाले लाडकी बहिणीचा भाऊ मात्र बेईमान आहे. नाना पटोलेंचं आणि वर्ष तेखर मी सुरुवातीलाही सांगितलं विरोधात ते नाना पटोले जे बोलतात त्यांच्या पक्षामध्ये मला वाटत नाही कोणाला मान्य होतं. आणि लाडक्या बहिणींना माहिती आहे की भावांनी त्यांच्यासाठी काय केलेलं आहे, त्याच्यामुळे बोलणं हा एककलमी कार्यक्रम त्यांच्याकडे राहिला आहे. कारण की यांना जनतेमध्ये काय घेऊन जावं हे त्यांच्याकडे योजनाही नाही, कार्यक्रमही नाही आणि कलमही त्या पद्धतीचे नाहीत. त्याच्यामुळं आता सत्ताधाऱ्यांवर टीका करून त्यांना त्यांचा भांडवल करायचा इतकाच कार्यक्रम आहे. आणि वर्षताईंबरोबर आम्ही काम केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर असताना म्हणजे सत्तेत एकत्र असताना काय मान्य झालंय, काय मान्य झालं नाही, कसं काम केलंय हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आता महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्येही एक विचाराचे सरकार आहेत, त्याच्यामुळे महिलांचा आरक्षणाचा विषय असेल, शक्ती कायद्याच्या संदर्भातला असेल आणि त्याच्यासाठी केलेला पाठपुरावा असेल, हे संबंध महाराष्ट्राला सगळं माहिती आहे. पण विरोधकामध्ये ही भूमिका असते की आपण आवाज मोठा करून बोललं म्हणजे कोणीतरी खरं वाटेल, कोणाला तरी खरं वाटेल आणि आपलं म्हणणं मांडलं जाईल, म्हणून आवाज मोठा आणि त्या पद्धतीने खोटं रेटून बोलण्याची ही पद्धत आहे. पण येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत ज्या योजना मान्य झाल्या नाही ते महाविकास आघाडीमध्ये झालं नाही ते महायुतीमध्ये झालं आणि याच्यामध्ये वर्षताई असं आहे की तुमच्या याच्यामध्ये 4 कोटी 60 लाख महिला या महिला मतदार आहेत, त्याच्यापैकी 2 कोटी 40 लाख महिलांपर्यंत एसएससीरित्या योजना पोहोचवणार आहे महायुती सरकार आहे. त्यांची पोटदुखी आहे, त्याच्यामुळे महिला जिच्या गर्भाचा रक्ताचा रंग लाल आहे ती सृजंता आहे आणि म्हणून ती प्रामाणिक आहे, ती महायुती सरकारबरोबर राहील याची दास्ती यांना आहे. आणि केवळ लाडकी बहिणीला बदनाम करण्याचा त्यांचा एकलमी कार्यक्रम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महिला भगिनी उधळून लावतील आणि पुन्हा एकदा महायुती सरकार दिमाका स्थापन होईल. अयोध्या, तू खुश आहेस का तुझ्या पक्षानं जेवढ्या महिलांना उमेदवारी दिली ते बघून? अर्थात कारण माझ्या पक्षात नेहमीच प्रथम तिला प्राधान्य दिलेला आहे आणि मी अर्थातच खुश आहे. धन्यवाद. आपल्या आपल्या सांगायचंय की एक माझा आक्षेप आहे, आपण जेंडर इक्वॉलिटी म्हणतो, तुम्ही जितके पुरुष नेते येतात त्यांना एकेकट घेता, त्यांना त्यांचे विचार तुम्ही मांडता. आज वर्षातही विरोधक असू दे पण त्या खासदार आहेत, त्या अध्यक्ष आहेत. रुपाली चाकणकर ही पण महिला आयोगाची अध्यक्ष आहे, मी सुद्धा एका आमच्या भारतीय जनता पार्टीची अध्यक्ष आहे. तुम्ही इथेही जेंडर इक्वॉलिटी दाखवली पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही नेत्यांना स्पेस देता की तुम्ही सांगा तुमचं म्हणणं काय आहे आणि महिलांना तुम्ही भिडवता. मी आम्ही सगळ्या सहमत व्यासपीठावर की तुम्ही प्रत्येकाला एकटेक या एक मतावर माझं एक माझंही म्हणणं ऐकून घ्या अशी मला म्हणायची आली. असं आहे की आम्ही प्रत्येक पक्षातून एक व्यक्ती बोलवली जी त्या पक्षाचं राज्याचा किंवा देशाचा अध्यक्ष आहे अशी व्यक्ती बोलवली, पण आम्हाला जास्त महिला बोलवायच्या होत्या म्हणून हे पॅनल आम्ही बोलवलं आणि या भावनेचा आपण आदर कराल असं मी अशी अपेक्षा मी करते. या निमित्तानं मला सांगायचंय ताईंचे विषय वेगळे, नाही तुम्हाला सगळ्यांपेक्षा जास्त विषय वेगळे, त्या महिलांबद्दल चांगलं मांडू शकते. काय होतं की आता मी माझी भूमिका मांडली, वर्षाताईंनी त्यांची मांडली, रुपालीनी त्यांची मांडली, अयोध्याने तिची मांडली. आता हे बोलत असताना जे काही आवाज चढतात किंवा आम्ही बोलतो त्याने लोकांना अरे बायका आता लोक अरे महिला अरे यांची भांडणंच असतील हे एक जे परसेप्शन तुम्ही सगळ्यांनी बनवलंय हे खोडायला पाहिजे. प्रत्येकीची एक आपलं महत्व आहे. 10 मिनिटं द्या आता बघा ना. आता आम्ही चित्राताई असेल, मी ज्या वेळेला मंत्री होते तेव्हा चित्राताई आमच्या महिला आयोगामध्ये सदस्य होत्या.
मी ज्यावेळी दुसऱ्यांदा मंत्री होते तेव्हा त्या माझ्या म्हणजे राजमहिला आयोगाच्या अध्यक्ष होत्या. अयोध्या आता आमच्या छोट्या बहिणीसारखी आहे. आम्ही चौघी जर तुम्ही बाहेर भेटवाल तर तुम्ही आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने बघाल. दुर्दैवाने आम्हाला तुम्ही एकत्र बसून आम्हाला हे काही हे फक्त महिला नेत्यांबरोबरच नाही, आय एम शुअर हे पुरुष नेत्यांचंही असंच आहे. मात्र आपल्या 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 सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपली भूमिका आणि आमचं विजन सांगू शकतो. आम्हाला सुद्धा विजन आहे आणि नक्की सरिता कौशिक आहे. म्हणून आमची मागणी आहे की सरिताताई पुढच्या वेळेला प्रत्येक महिलेला इंडिव्हिज्युअल 10-10 मिनिट द्यायला हवं जसं तुम्ही पुरुष नेत्यांना देता. कारण आपण जेंडर इक्वॉलिटीच्या फक्त बाता मारतो आणि ज्या वेळेला असा प्रसंग येतो तेव्हा तुम्ही हे बरोबर नाही. कौशिकताई तुम्ही आला खाली खाली आम्हाला पाहिलात. आम्ही एकमेकींना मिठ्या मारल्या, एकमेकींना चांगलं विश केलं, बोललो आणि आताही तुम्ही आमची भांडणे लावलात. अयोध्या मग यानंतर पॅनल डिस्कशन मध्ये बोलवायचं नाही असं समजायचं. पण आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर वेगवेगळ्या मुद्द्यांवर इतक्या चांगल्या पद्धतीनं आपण आज ही चर्चा केली. आवाज जरी चढले असले तरी जो मुद्दे आपण मांडले, जे विषय आपण चौघींनी उचलले ते अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर विषयावर चर्चा व्हावी म्हणूनच आज हे पॅनल आपण बोलवलं होतं. आज इतर नेते मंडळी आली, आपण निवडणुकीच्या चर्चा केल्या. मात्र आज इथे महिला सुरक्षेचा जो विषय आहे तो निवडणुकीच्या आधीही आहे, निवडणुकीच्या नंतरही असणार आहे आणि त्यामुळे आज एका अत्यंत महत्त्वाच्या संवेदनशील विषयावर खऱ्या अर्थानं चर्चा व्हावी म्हणून आपल्या चौघींना आम्ही इथं बोलवलं होतं ही. आणि आपण आलात, खूप खूप धन्यवाद. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.